नमस्कार, तुम्हा सर्वांचे ईश्वर काकडे यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत नारळाची वडी कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये पाहायला मिळेल। आणि वडी खूप छान झाली होती, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं दुसरं एक कारण आहे की माझ्या रेसिपी चालू असतात तेव्हा राधा काय करत असते असं तुम्ही बऱ्याच वेळा विचारता, तर तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी नक्की लक्षात येईल की ती काय करत असते। तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा। चला तर मग नारळाच्या वडीसाठी सर्वप्रथम आपण 1 चमचा तूप पॅनमध्ये घेतले आहे। त्यानंतर 2 वाटी नारळ जो न किसता मी मिक्सरला काढलेला आहे, छोटे काप केलेले आहेत आणि मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, किसून घेतला तरी चालेल। त्यानंतर 1 वाटी भरून साखर आणि पाव वाटी भरून दूध, हे सर्व छान घट्टसर गोळा होईपर्यंत आपण परतत राहणार आहोत। याला सतत परतत राहायचे आहे जेणेकरून ते खाली बूड लागणार नाही। अशाच पद्धतीने परतत राहायचे आहे। जेवढा खोवलेला नारळ असेल त्याच्या अर्धा साखर घ्यायची आणि त्याच्या पाऊणपट दूध घ्यायचं आहे। साखर ही अर्ध्यापेक्षा जास्त असेल तर चालेल, फक्त अर्ध्याच्या कमी घेऊ नका कारण वडी होत नाही। हे असं मस्त बाजूने तूप सुटायला लागलं की आपण हे ताटामध्ये ओतून घेणार आहोत। हे सगळं होण्यासाठी 15 मिनिटं लागतात। त्यानंतर ताटाला तूप लावून घेतलेलं आहे, गॅस बंद आहे, फक्त मी गॅसवर ताट ठेवलेलं आहे। त्यानंतर हे सर्व आपण ताटामध्ये टाकून छान एकसारखे करून घेणार आहोत। प्लेटच्या किंवा वाटीच्या सहाय्याने जरी असे एकसारखे केले तरी चालेल। त्यानंतर हे जेव्हा गरम असेल तेव्हाच आपण याचे काप करून घेणार आहोत, कारण थंड झाल्यावर काप होत नाही। सर्व बाजूने एकसारखे करून घेणार आहोत। त्यानंतर असे काप करण्यासाठीचे खाचे पाडून घेणार आहोत। एकदा सेट झाल्यानंतर वड्या पडत नाहीत। मी असे चौकोनी काप करत आहे, तुम्ही आयताकार किंवा समोसाकृती कसेही करू शकता। त्यानंतर बदामाचे काप मी त्यावर चिटकवून घेत आहे। हे ओलसर असताना चिटकतात, त्यानंतर ह्यावर बसत नाहीत बदामाचे काप। सर्व वड्यांवर बदामाचे काप बसवून घेतलेले आहेत। आणि ह्याला जोपर्यंत हे थंड होत नाही तोपर्यंत वड्या काढू नका। पूर्ण थंड होण्यासाठी 20 ते 25 मिनिटं लागतात। आता ह्या वड्या काढण्यासाठी तयार आहेत। त्यानंतर मी एकदा चाकू त्याच्यावरून फिरून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता किती छान अशा आपल्या वड्या झालेल्या आहेत। या वरून एकदम सेट झालेल्या आहेत आणि आतून सॉफ्ट अशा आहेत खायला। खूप मस्त या नारळाच्या वड्या झाल्या होत्या। तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा। बरेच व्हिडिओ चॅनलवर आहेत, तर एकदा चेकआउट करा। आणि जर यातून काही शिकण्यासारखे वाटले, आवडले तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या छान अशा कमेंट मला करत जा। त्याच्यामुळे मोटिवेशन मिळेल आणि आणखी मी व्हिडिओज बनवू शकेल। तुझं नाव कोणते सर्वोदय सांग ना, कोणत्या लेटर सांग ना। माझं सुप्रिया। यस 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 लिहिलंयस? नाही ग, नाही लिहिलं।
कुदरत ने इसका शरीर ऐसा बनाया है कि ये रेगिस्तान के कहर को झेल सके। ये ऑस्ट्रेलिया में रेगिस्तान में रहने वाले सबसे कामयाब मैमल्स में से एक है, लेकिन लगातार लीला यस। दूसरा जैसे जानवरों के लिए भी भारी पड़ रहा है। लीला यस। ये लगा।